इथे मी पाव किलो जाड असलेला रवा घेतला आहे। आता यामध्ये 3 चमचे तांदळाचं पीठ घाला। नंतर हा मी एक मीडियम आकाराचा कच्चा बटाटा घेऊन त्याची साल काढून किसून घेतल्यानंतर 2-3दा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे। हा सुद्धा यामध्ये घाला। नंतर हे मी 2 हिरव्या मिरच्या आणि छोटासा आल्याचा तुकडा जाडसर कुटून घालत आहे। एक मोठा कांदा उभा चिरून घातला आहे। आता यामध्ये 1 चमचा जिरे, 15 ते 20 कढीपत्त्याची पाने बारीक तोडून घातली आहेत। अर्धा चमचा चिली फ्लेक्स, अर्धा चमचा गरम मसाला, अगदी 1 ते 2 चिमूटभर हळद, छान मूठभर बारीक चिरलेला कोथिंबीर, 2 चमचे दही। इथे मी थोड्या मोठ्या चमच्याने दही घातले आहे। तुम्ही जर नाश्ता करण्याच्या चमच्याने घालत असणार तर 4 चमचे घाला आणि हे दही आंबट असलेलं घ्या। चवीपुरतं मीठ घालून आधी कोरडेच मिक्स करून घ्या। नंतर यामध्ये गरजेनुसार थोडं पाणी घालून थोडं पातळसर बॅटर भिजवून घ्या। हे बॅटर भिजवण्यासाठी रूम टेम्परेचरमधीलच पाण्याचा वापर करा। पाणी घातल्याने रवा काही वेळामध्ये फुलून डबल होतो, तरी सुद्धा हे बॅटर जास्त पातळ करून घ्यायचे नाही। तर इथे बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता। हे बॅटर आपण हातामध्ये सहज पकडू शकतो। आता यावर झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटे सेट होण्यासाठी ठेवून द्या। 20 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता बॅटर यापेक्षा जास्त घट्ट झालं असेल तर थोडं पाणी घालून मिक्स करा। आता हे क्रिस्पी होण्यासाठी यामध्ये तडका घालायचा आहे। त्यासाठी एक मोठा चमचा तेल गरम करून त्यामध्ये 1 चमचा मोहरी घाला। मोहरी छान तडतडल्यानंतर गॅस बंद करा। आता यामध्ये हिंग घालायचा आहे आणि तो करपू नये यासाठी तेल हलकसं थंड होऊ द्या। नंतर यामध्ये पाव चमचा हिंग घालून छान मिक्स करा आणि लगेच हा तडका बॅटरमध्ये घाला। सर्व मिश्रण एकदा छान मिक्स करा। यापासून भजी तळून घ्यायची आहेत। हे बॅटर तेलामध्ये घालण्यासाठी तुम्ही अशा प्रकारे चमच्याचा सुद्धा वापर करू शकता आणि हाताने घालायचं असेल तर आधी पाण्याने हात थोडा ओला करा आणि बॅटर घेऊन तुम्हाला आवडणाऱ्या आकाराची भजी तळून घ्या। त्यासाठी तेल मीडियम गॅसवर कडकडीत गरम करा आणि कढईमध्ये एका वेळेस येतील एवढे बॅटर तळण्यासाठी घाला। थोडा रंग बदलल्यानंतर पलटून घ्या आणि ह्याच प्रकारे आलटून पालटून दोन्ही बाजूने हलका सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्या। ही भजी स्लो गॅसवर तळून घेतल्यास वरून जास्त कडक होतात, म्हणून गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवा। आणि हे बघा अशा प्रकारे थोडा रंग बदलल्यानंतर काढून घ्या। यापेक्षा जास्त डार्क कलर येईपर्यंत तळून घेतलं तरी सुद्धा ही भजी वरून जास्त कडक होतात। रव्याची वरून कुरकुरीत आणि आतमधून लुसलुशीत असलेली ही भजी कोणत्याही प्रकारचा सॉस किंवा कोणत्याही प्रकारच्या हिरव्या चटणीसोबत खायला द्या आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। पावसाळा स्पेशल आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक देऊन जास्तीत जास्त शेअर करा। वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद। पुन्हा भेटूयात अशाच एका रेसिपीसोबत।